Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 21 about the chapter Permutation and Combination. This is part of video lecture series about HSC Mathematics. I appeal all of you to subscribe my channel and take advantage of all these lectures. So in the previous lecture we were discussing certain properties of binomial coefficients. This NCR is called binomial coefficient. The last property that we have done, that whenever you talk about NCR, when is the value maximum? So NCR is maximum when, means it is when maximum. So the answer was, if n is even, then NCR is maximum at R is equal to n upon 2 असं आपण म्हटलं होतं. And if n is odd, then NCR is maximum at two places, when R is equal to integral part of n upon 2 and integral part of n upon 2 plus 1. Okay, now what is integral part of n by 2? I have explained. Suppose n is 7, then it is 7 upon 2. So its integral part will be integral part of 3.5, which is 3. But instead of remembering all this, what we can say is, it is maximum when R is equal to n minus 1 upon 2 or n plus 1 upon 2. याचा अर्थ काय, जर n 7 असेल, 7 असेल, तर 7 minus 1 म्हणजे 6 upon 2 3 आणि 7 plus 1 8 upon 2 4, मग 3 किंवा 4 याला ती मॅक्सिमम असेल. राईट? सो दिस इज ऑब्वियस. So instead of remembering n by 2 and remembering n by 2 integral part, you can remember this formula. So immediately you can tell, समजा तुमचं n म्हणजे काय 23 असेल, मग अशी आपण उदाहरण घेतलं त्याप्रमाणे. Then when this 23 CR is maximum when R is equal to 23 minus 1 upon 2, म्हणजेच 22 भागिले 2 11 आणि 23 plus 1 म्हणजे 24 भागिले 2 12. मग तोच रिझल्ट मगाशी आपण आणला होता. 23/2 म्हणजेच किती होतात, 11.5. त्याचा इंटिग्रल पार्ट किती, 11. मग इंटिग्रल पार्ट लक्षात ठेवण्याच्या ऐवजी आपल्याला हे सिंपली लक्षात ठेवता येईल की R n-1 upon 2 असताना किंवा n+1 upon 2 असताना ते मॅक्झिमम असतात व्हॅल्यू. ही जी प्रॉपर्टी आहे, मगाशी मी तुम्हाला दाखवलं ना की NCRच्या व्हॅल्यू एका ठराविक स्टेजपर्यंत वाढत जातात आणि नंतर त्या कमी होतात. आणि कमी होतात त्यासुद्धा त्याच ऑर्डरने रिव्हर्स येतात, त्याच व्हॅल्यू येतात पण त्या रिव्हर्स ऑर्डरने येतात. मग ह्या प्रॉपर्टीला काय म्हणतात, आत्ता एवढंच लक्षात ठेवा, दिस इज कॉल्ड युनिमोडल प्रॉपर्टी. दिस इज युनिमोडल प्रॉपर्टी. ज्या व्हॅल्यूज तुमच्या वाढत जातात, म्हणजे मी हे एनलार्ज करतो, समजा n तुमचा 6 असेल तर त्याच्या व्हॅल्यूज काय असतात, 6C0, देन 6C1, 6C2, 6C3, मग 6C4, 6C5 आणि मग 6C6. तुम्हाला माहिती आहे याची व्हॅल्यू 1 आहे, याची व्हॅल्यू पण 1 आहे. 6C1 म्हणजे 6 आहे, याची 6C5 पण 6 आहे. 6C2 म्हणजे किती होणार, 6×5 30 भागिले 2 म्हणजे हे 15 असतात. ही व्हॅल्यू पण मग 15 होईल, पण ही जी व्हॅल्यू आहे ना ती 20 होणार. दिस इज मॅक्सिमम. मग तुमचं काय होतंय बघा, 1 6 15 20 अशा वाढत गेल्या आणि मग कमी झाल्या, 20 15 6 1. त्याच व्हॅल्यूज x 1 6 and 15, बट दे आर इन रिव्हर्स ऑर्डर नाव, 15C 6 आणि 1. ही जी प्रॉपर्टी आहे ना ह्याला म्हणतात युनिमोडल प्रॉपर्टी. आणि कुठपर्यंत वाढत गेल्या बघा, 6C3 हा n/2 आहे आणि n इव्हन आहे ना, त्यामुळे ती प्रॉपर्टी आली त्याच्यामध्ये. ओके, सो बघा, NCR इज मॅक्झिमम वेन इफ n इज इव्हन, देन NCR इज मॅक्झिमम अँड R इज n/2. मग इथे n इव्हन आहे, n/2 म्हणजे 3 होणार, म्हणून तिथे ती मॅक्झिमम व्हॅल्यू आहे 6C2.
So I hope you understood this property. Okay, this is called unimodal property. Okay, now we will continue. Okay, so now we are in a position to study these solved examples. All I will not discuss, but some definitely I will like to discuss. Okay, see what is first example. It is very simple. Find the values of, किमती तुम्हाला फक्त काढायचे. I think you can do this. त्यातलं मॅक्झिमम जे आहे 52C3, that we will try. Okay, so this is from the solved examples. त्यातला पहिला प्रॉब्लेम, फर्स्ट प्रॉब्लेम फ्रॉम सॉल्व्ड एक्झाम्पल्स. मग तिथे काय विचारलंय मला, त्यातला तिसरा भाग करतोय आपण. व्हॉट इज आस्क्ड 52C3. मग आपल्याला NCRचा फॉर्म्युला वापरावा लागेल. NCRचा फॉर्म्युला काय, n फॅक्टोरियल डिवायडेड बाय n मायनस r फॅक्टोरियल इंटू r फॅक्टोरियल. म्हणजे इथे काय होणार, n इज 52, सो 52C3 विल बी 52 फॅक्टोरियल डिवायडेड बाय n मायनस r म्हणजेच काय 52 वजा 3 म्हणजेच 49 फॅक्टोरियल गुणिले 3 फॅक्टोरियल. आपण असं नेहमी लक्षात ठेवायचं, कॉम्बिनेशनचा व्हॅल्यू काढताना न्यूमरेटरला हे 52 फॅक्टोरियल, डिनॉमिनेटरला प्रॉडक्ट आहे कशाचा, 52 मायनस 3 आणि 3 यांच्या फॅक्टोरियल्सचा. मग आता इथे 49 फॅक्टोरियल्स आहेत, यातलं मॅक्झिमम काय आहे 49. मग त्याच्या पुढपासून सुरुवात करायची आपण. 49च्या पुढे 50, मग 51, मग 52. हे न्यूमरेटरला उरणार कारण काय डिनॉमिनेटर स्मॉलर आहे. आणि मग डिवायडेड बाय 3 फॅक्टोरियल विच इज 6. हे तुम्हाला काढता येईल. 3 दुणे 6 आणि 17 त्रिक 51 म्हणजे इथे 17 झाले आणि हे 26. मग हे जे काही गुणाकार येईल तो तुम्ही कॅल्क्युलेट करा. वॉट एव्हर, सपोज इट इज x, देन x इज द आन्सर. आय लिव्ह इट टू यू टू मेक दिस प्रॉडक्ट. बट देन दिस इज हाऊ यू हॅव टू कॅल्क्युलेट using the formula NCR. Such things can be managed. Okay, so now that is very simple issue. We will come to the next problem. वर्ड प्रॉब्लेम्स त्याच्यामध्ये असतात आणि ते तुम्हाला चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करतात. इथे बघा, आता ह्यांनी काय दिलं आहे की बघा इथे जर जस्ट आय विल एक्सप्लेन दिस. यांनी आता हा प्रॉब्लेम असा आहे की इफ सी दिस इज सेकंड प्रॉब्लेम फ्रॉम द सॉल्व्ड एक्झरसाइजेस, सॉल्व्ड एक्झाम्पल्स यू कॅन से. त्यांनी काय म्हटलंय बघा, NCR-1 नंतर काय इज टू, म्हणजे रेशो दिलाय त्यांनी NCR इज टू NCR+1. हे जे आहे दिस इज गिवन टू यू ॲज 14:8 इज टू 3. ओके, मग म्हणजे ह्याचा अर्थ काय झाला, ही जी क्वांटिटी आहे या तिघांचा रेशो म्हणजे थोडक्यात काय, हे धिस अपॉन धिस म्हणजेच NCR-1 याचा अर्थ असा होतो ना, NCR-1 डिवायडेड बाय NCR इज इक्वल टू 14/8. 14/8 म्हणजे 7/4. तसंच ऑल्सो धिस अँड धिस, सो इट इज NCR divided by NCR+1 is equal to 8/3. Okay, now you have to make these calculations. What will be NCR-1 upon NCR? They have directly given it as R upon n-R+1. But you can calculate it. आपण कॅल्क्युलेट करूया, म्हणजे आपण ते कॅल्क्युलेट करूया. जस्ट विल नॉट बिलीव इन वॉट एव्हर इज गिवन. ओके, सो हाऊ टू कॅल्क्युलेट नाव NCR. मी फक्त एवढं दाखवतो, मग त्या प्रॉब्लेमकडे त्यांनी सोडवून दिलेलाच आहे. वी नीड नॉट राईट इट एव्हरीथिंग हिअर, बट दे हॅव गिवन डायरेक्ट व्हॅल्यू ऑफ धिस. सी व्हॉट इज NCR? इट इज n फॅक्टोरियल डिवायडेड बाय n-r फॅक्टोरियल इंटू r फॅक्टोरियल, अँड दॅट इज टू बी डिवायडेड बाय दिस NCR+1 म्हणजेच काय होणार, n फॅक्टोरियल डिवायडेड बाय n-r+1 म्हणजेच काय होणार ते n-r-1 फॅक्टोरियल इंटू r+1 फॅक्टोरियल. ओके, सो नाव यू विल रेसिप्रोकेट अँड मल्टिप्लाय. हा जो डिनॉमिनेटर आहे
तो आपण रेसिप्रोकल करून मल्टिप्लाय करणार, म्हणजेच काय होणार, एन फॅक्टोरियल डिवायडेड बाय एन मायनस आर फॅक्टोरियल इंटू आर फॅक्टोरियल इंटू दिस विल बी एन मायनस आर मायनस 1 फॅक्टोरियल इंटू आर प्लस 1 फॅक्टोरियल and then divided by n factorial. So this n factorial issue cancels. आणि इथे जो r plus 1 फॅक्टोरियल आहे, इथे r फॅक्टोरियल आहे, यांचं कॅन्सलायझेशन होऊन इथे r plus 1 येईल. बिकॉज ओके r plus 1 फॅक्टोरियल इज मोर दॅन r फॅक्टोरियल. मोठी क्वांटिटी यातली कोणती आहे, r plus 1 फॅक्टोरियल. त्यामुळे हे कॅन्सल होऊन न्यूमरेटरला r plus 1. इथे पण तसंच झालं बघा, n मायनस आर मायनस 1 फॅक्टोरियल आणि इथे n मायनस आर फॅक्टोरियल आहे. सो वेअर द क्वांटिटी इज बिगर हिअर नाव इन डिनॉमिनेटर, मग त्या n मायनस आर मायनस 1 फॅक्टोरियल हे सर्व कॅन्सल होईल आणि उरेल काय, त्याच्यामध्ये 1 मिळवा आणि n मायनस आर येईपर्यंत ही क्रिया चालू ठेवायची. मग n मायनस आर मायनस 1 मध्येच मी 1 मिळवला की n मायनस आर मिळणार, म्हणजेच काय उरलं r प्लस 1 अपॉन n मायनस आर. आणि हे तुम्हाला दिलेलं आहे त्यांनी 8/3 वगैरे बघा, r प्लस 1 अपॉन n मायनस आर. हे बघा, r प्लस 1 अपॉन n मायनस आर इज 8/3. तसंच तुम्हाला ही क्वांटिटी काढता येईल, म्हणजे ही, आणि त्याच्यावरून आपण सर्व कामं करत राहायची. आता आपण NCR म्हणजे हे काढलं, NCR अपॉन NCR प्लस 1, दॅट केम आउट टू बी दिस r प्लस 1 अपॉन n मायनस आर, दॅट इज 8/3. सिमिलरली whenever you will calculate NCR minus 1 divided by NCR, you will get this r upon n minus r plus 1. And that is 7 upon 4. And then you can manipulate these things and get the answer. ठीक आहे. So I leave that problem to you to get understood. नीट वाचा, समजावून घ्या, कॅल्क्युलेशन्स करा. असे ज्यावेळी सॉल्ड एक्झाम्पल्सचा अभ्यास आपण करतो त्यावेळी वही आणि पेन घेऊन बसायचं. आपण काय त्यांनी लिहिलं आहे ते आपल्या भाषेमध्ये इलॅबोरेट करायचं, तेच लिहून नाही काढायचं, त्याला काहीच अर्थ नाही. यू शुड अंडरस्टँड व्हॉट इज रिटन, यू शुड बी एबल टू जस्टिफाय whatever is written there, then it is good. Okay, so okay, that can be done by you. Now what, next thing is this word problem. हा बघा, आता त्यांनी काय म्हटलंय, see there are n points in a plane, find the number of straight lines and triangles that can be obtained by joining points on a plane if no 3 points are collinear. म्हणजे कसं झालं बघा, तिसरा प्रॉब्लेम जो आहे सॉल्ड एक्झाम्पल्स मधला, त्याच्यामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, n पॉईंट्स आहेत प्लेनमध्ये. आता तुम्हाला माहिती आहे साधी जॉमेट्री की प्लेनमधले कुठलेही 2 पॉईंट्स हे कोलिनियर असतात. मग त्यांनी काय सांगितलं आहे, त्यामुळे कुठलेही 2 पॉईंट्स हे कोलिनियर असणारच आहे. नो 3 ऑफ देम, बघा इथे नो 3 पॉईंट्स आर कोलिनियर आणि मग त्यातले p पॉईंट्स कोलिनियर, अशी सिच्युएशन आहे. तर मला स्ट्रेट लाईन्स किती काढता येतील आणि ट्रायंगल्स किती काढता येतील. थोडक्यात असं समजा, हे असा एक पॉईंट आहे, असा एक पॉईंट आहे, असा एक पॉईंट आहे, इथे कुठेतरी एक पॉईंट आहे, 4 पॉईंट्स आहेत समजा. तर हे काय, ह्याच्यामध्ये कुठलेही 3 पॉईंट्स तुम्ही घेतले तर ते कोलिनियर नाही आहेत. 2 पॉईंट्स हे कोलिनियर असणारच आहेत, दॅट जॉमेट्री टेल्स यू. मग ह्याच्यामधून मला स्ट्रेट लाईन्स किती तयार करता येतील. तर स्ट्रेट लाईन्ससाठी मला आता समजा मी हे असे नावं घेतली ABCD, तर मला स्ट्रेट लाईन्स काढण्यासाठी मला ह्यातले कुठले तरी 2 पॉईंट सिलेक्ट करा. मी समजा A आणि B सिलेक्ट केले तर ही स्ट्रेट लाईन येईल AB. नंतर मग A आणि C सिलेक्ट केले तर AC ही स्ट्रेट लाईन येईल, AD ही स्ट्रेट लाईन येईल, BC ही स्ट्रेट लाईन येईल, BD ही स्ट्रेट लाईन येईल, CD ही स्ट्रेट लाईन येईल. म्हणजे किती झाल्या, 6 स्ट्रेट लाईन्स झाल्या. का 6 स्ट्रेट लाईन्स झाल्या, तर यू कॅन चूज 2 points from the set of 4 points in 4C2 ways. आणि 4C2 म्हणजे 6 आहे. डू यू गेट दिस. सो आपणाला ज्यावेळी असं दिलेलं असेल आणि हे असे जे रिझल्ट्स असतात ते तुम्हाला MCQs म्हणून चांगले तयार पाहिजेत कायम, की इफ देअर आर n पॉईंट्स नो 3 ऑफ विच आर कोलिनियर. सी, हे नेहमी दिलं जातं तुम्हाला. आता समजा हे अशी सिच्युएशन असेल, हे 3 पॉईंट्स कोलिनियर आहेत आणि असे हे 4 पॉईंट्स आहेत, तर ह्याच्यामधून 6 लाईन्सला येणार. आता हे समजा मी तुम्हाला ABC असं म्हटलं आणि हा D, तर AB, BC आणि AC या 3ही लाईन्स एकच आहे, वेगळ्या नाहीच आहेत त्या. फक्त AD, BD आणि CD या वेगळ्या असतील. म्हणजे तिथे किती स्ट्रेट लाईन्स आल्या, 4च आल्या.
6 नाही येणार. इथे 6 येत आहे, त्याचं कारण काय? तर यू कॅन चूज एनी 2 पॉईंट्स अँड जॉईन देम, मीन्स ड्रॉ अ लाईन पासिंग थ्रू दोज 2 पॉईंट्स, म्हणून त्या 6 लाईन्स आल्या. पण त्यातल्या 3 कोलिनियर आहेत, तर त्या 3 कोलिनियर लाईन्स पॉईंट्स जे आहेत ते जर कोलिनियर नसते तर मग त्याच्यामधून 3C2 लाईन्स आल्या असत्या मला. 3C2 म्हणजे 3, पण त्या 3 लाईन्सच्या ऐवजी एकच आहे. म्हणजे मला तिथे काय करावं लागेल, 4C2 ह्या एकूण स्ट्रेट लाईन, जर आपल्याला 4 पॉईंट्स दिलेले असतील आणि नो 3 ऑफ विच ऑफ देम आर कोलिनियर, त्याच्यामधून -3C2 मी करणार, कारण त्या 3 पॉईंट्समधून वेगवेगळ्या अशा 3C2 लाईन जात नाहीतच, एकच लाईन जाते, म्हणून +1 करणार. मग 4C2 म्हणजे 6 झालं, 3C2 म्हणजे 3 झालं, 6 - 3 + 1 म्हणजे 4 लाईन्स आल्या. हे जे काही ॲनालिसिस आपण केलं ते आपल्याला इथे वापरायचं आहे. हे बघा इथे P पॉईंट्स आर कोलिनियर, त्यावेळी ते वापरायचं आहे. म्हणजे याचं उत्तर काय येणार, नो 3 पॉईंट्स आर कोलिनियर. तर स्ट्रेट लाईन्स किती येतील बघा, स्ट्रेट लाईन्स किती येतील, NC2 येतील, बरोबर ना. ट्रायंगल्स किती येतील, ट्रायंगलसाठी तुम्हाला 3 पॉईंट्स लागतील, एनी 3 पॉईंट्स. आपल्याला इथे काय दिलं आहे की देर आर N पॉईंट्स, नो 3 ऑफ देम आर कोलिनियर. मग त्यामुळे ट्रायंगलसाठी मला 3 पॉईंट्स चूज करायचे आहेत, त्यामुळे NC3 एवढे ट्रायंगल्स येतील. बघा त्यांनी कसं आपणाला दिलेलं आहे उत्तर. हे बघा, स्ट्रेट लाईन कॅन बी ड्रॉन बाय जॉईनिंग एनी 2 पॉईंट्स अँड ट्रायंगल कॅन बी ड्रॉन बाय जॉईनिंग एनी 3 नॉन कोलिनियर पॉईंट्स. दिस इज नोन टू यू. ट्रायंगलसाठी मला 3 पॉईंट्स जॉईन करावे लागतात, स्ट्रेट लाईनसाठी 2 पॉईंट्स जॉईन करावे लागतात. हे काही नवीन आहे का आपणाला? नाही आहे. मग आता माझ्याकडे एकूण N पॉईंट्स आहेत. सो फ्रॉम N पॉईंट्स एनी 2 पॉईंट्स कॅन बी सिलेक्टेड इन NC2 वेज. सो नंबर ऑफ स्ट्रेट लाईन्स NC2 असेल, राईट. सिन्स नो 3 पॉईंट्स आर कोलिनियर, एनी 3 नॉन कोलिनियर पॉईंट्स कॅन बी सिलेक्टेड इन NC3 वेज. त्यामुळे नंबर ऑफ ट्रायंगल्स NC3 असतील. हा पहिला मुद्दा झाला जेव्हा नो 3 पॉईंट्स आर कोलिनियर. आता पुढे त्यांनी काय सांगितलंय तुम्हाला, P पॉईंट्स आर कोलिनियर. मग इथे आपल्याला त्याचं डिस्क्रिप्शन बदलावं लागेल. आता आपण काय म्हणणार, ते N पॉईंट्स एकूण आहेत, बरोबर आहे, परंतु ते सर्व असे नाही आहेत की नो 3 पॉईंट्स आर कोलिनियर. त्या N पॉईंट्समध्ये N पॉईंट्स आर देअर टोटली, but now we are given P points are collinear. P points are collinear. मग इथे मी काय म्हणणार की स्ट्रेट लाईन्स किती काढता येतील, किती काढता येतील बघा. NC2 जर कुठलेही 3 पॉईंट्स कोलिनियर नसतील तर NC2 स्ट्रेट लाईन्स येतील. पण ते जे P पॉईंट्स आहेत जे एकाच लाईनमध्ये आहेत त्यांच्यामध्ये किती असत्या स्ट्रेट लाईन्स, PC2, त्या आपण काढून टाकणार, कारण त्याच्या बाबतीत मला एकच स्ट्रेट लाईन काढता येईल, कारण ते पॉईंट्स कोलिनियर आहेत, म्हणून +1. म्हणून हे नेहमी उत्तर असतं NC2 - PC2 +1. आणि ट्रायंगल्सच्या बाबतीत काय होणार बघा, ट्रायंगलसाठी 3 पॉईंट्स चूज करावे लागतात, तर NC3. आणि इथे जे +1 केलं आपण, हे का केलं, तर ते जे P कोलिनियर पॉईंट्स आहेत त्यांच्यामधून एक लाईन जातेच, परंतु ट्रायंगल तर जाणारच नाही. कोलिनियर पॉईंट्समधून ट्रायंगल कसा होणार तयार, म्हणून जर ते पॉईंट्स कोलिनियर नसते तर आपल्याला किती ट्रायंगल्स तयार करता आले असते, PC3. मग तेवढं काढून टाकायचे ट्रायंगल्स, तेवढे आता असणारच नाही तिथे ट्रायंगल्स. म्हणून NC3 - PC3, दिस इज द आन्सर. बघा इथे आन्सर विल बी NC3 - PC3. आणि अबाउट द लाईन्स काय असणार बघा, how many lines can be formed, that answer was here. Number of straight lines बघा, NC2 - PC2 +1, -+ होणार, म्हणजे ते आपण लिहिलं ते बरोबर आहे. म्हणजे हा जो प्रॉब्लेम आहे ना, हा आपल्याला अनेक वेळा विचारला जाईल की समजा 10 पॉईंट्स आहेत, ओके, आणि त्यातले 4 पॉईंट्स कोलिनियर आहेत, 10 मधले 4 पॉईंट्स एकाच लाईनवर आहेत, तर मला किती लाईन्स तयार करता येतील. त्याचं उत्तर काय, 10C2 - 4C2 +1 एवढ्या लाईन्स होतील, स्ट्रेट लाईन्स.
ओके, आणि ट्रायंगल्स किती होतील? 10C3 minus 4C3. These many triangles are possible. So this we have to remember properly. साधं त्याच्यामध्ये जॉमेट्री आपण वापरतो आहोत. काय जॉमेट्री वापरतो आहोत? तर फॉर क्रिएटिंग अ ट्रायंगल you need 3 points to choose, and for creating a line you need 2 points to choose. So how many ways are there? That we are just counting. So I hope you understood this. आणि ज्यावेळी ते पॉईंट्स कोलिनियर असतील तर त्याच्यामधून ट्रायंगल मला तयारच नाही करता येणार. हाऊ कॅन आय मेक अ ट्रायंगल वेन पॉईंट्स आर ऑन वन लाईन? आपल्याला ट्रायंगल तयार करण्यासाठी काय लागणार? 3 नॉन कोलिनियर पॉईंट्स लागतात. बघा, समजा हे तुम्हाला असे पॉईंट्स आहेत, हे एक लाईन आहे, समजा इथे एक पॉईंट आहे, इथे एक पॉईंट आहे, इथे एक पॉईंट आहे. आय कॅनॉट फॉर्म अ ट्रायंगल फ्रॉम दिस 3 पॉईंट्स. ट्रायंगलसाठी काय पाहिजे? समजा हे असे पॉईंट्स आहेत, इथे कुठला तरी पॉईंट आहे. नाव these 3 points are not collinear. Now okay, you can join them and get a triangle, but here triangle is not possible, कारण हे तीनही पॉईंट्स एकाच लाईन मध्ये आहेत. राईट? म्हणून मुद्दा काय आहे की टू फॉर्म ए लाईन you have to select 2 points from the given points. To form a triangle you have to select 3 points which are non collinear. तुम्ही हे 3 पॉईंट सिलेक्ट केलेत तर तिथून ट्रायंगल नाही होणार, त्यातून एक स्ट्रेट लाईन जाईल. ट्रायंगल इज नॉट पॉसिबल. तेव्हा हा मुद्दा तुम्ही लक्षात ठेवा. ट्रायंगलसाठी 3 नॉन कोलिनियर पॉईंट्स चूज करावे लागतात, आणि लाईन ड्रॉ करण्यासाठी यू हॅव टू चूज 2 पॉईंट्स. पण समजा मोर दॅन 2 पॉईंट्स, कुठलेही 2 पॉईंट्स हे कोलिनियर असणारच, पण मोर दॅन 2 पॉईंट्स जर कोलिनियर असतील तर त्यांच्यामधून एकच लाईन जाणार. समजा 3 पॉईंट्स आहेत, तर आपण 3 पॉईंट्स नॉन कोलिनियर असते तर किती लाईन्स झाल्या असत्या त्याच्यामधून? 3C2. पण ते जर कोलिनियर असतील तर त्याच्यातून एकच लाईन जाणार. हे जे 2 गोष्टी आहेत ना, या वापरून आपणाला ते प्रॉब्लेम्स सोडवावे लागतील. हे नीट लक्षात ठेवा. कसं आहे, आपणाला काय डेटा दिलेला आहे आणि आपणाला जी जॉमेट्री माहिती आहे, त्या 2 गोष्टींचं हे कॉम्बिनेशन आहे. म्हणजे 11वी कुठलेही प्रॉब्लेम सोडवताना 10वीपर्यंत जे मॅथमॅटिक्स आपण शिकलेले आहात अल्जिब्राच्या माध्यमातून किंवा जॉमेट्रीच्या माध्यमातून, दॅट शुड बी कॉन्क्रीटली नोन. देन ओनली यू कॅन वर्क ऑन दीज प्रॉब्लेम्स. ठीक आहे? सो वी विल स्टॉप इन दिस लेक्चर. वी विल कंटिन्यू इन द नेक्स्ट लेक्चर. थँक यू.